नमस्कार, रजियाच्या रसोईमध्ये आपले स्वागत आहे। आज मी बनवणार आहे करंजी। करंजी म्हणजे कानवले। करंजीला लागणारी सामग्री आहे मैदा 2 फुलपात्र घेतलेला आहे, रवा अर्धा फुलपात्र आहे, तेल आहे 2 चमचे छोटे, तूप आहे 2 चमचे आणि मीठ आहे। मैदा थोडा थोडा करून चाळून घेऊ आपण। मैदा चाळून झालेला आहे, रवा चाळूया। रवा बारीकच घ्या। मीठ घालते, मीठ तुम्ही आवडीनुसार घाला। मीठ आणि रवा मैदा हलवून घेऊया। आता मी मोहन गरम करून घेते, तुपाचं मोहन गरम करून घेऊ। मोहन गरम झालेलं आहे, आता ते घालूया आपण। हलवून घेते। थोडं तेलाचं पण मोहन करूया, थोडं तेल पण घाल, तेलाचंही मोहन घालते। तूप आणि तेलाचं मोहन घातल्यामुळे करंजी खूप खुसखुशीत होते। आता मी पाणी घालून पीठ चांगलं घट्ट मळून घेते। थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ आपण। पीठ मळून झालेलं आहे, आता मी 1.5 ते 2 तास भिजत घालते। आता झाकून ठेवूया आपण पीठ। पीठ भिजेपर्यंत आपण सारण वगैरे करून घेऊ। सारणसाठी लागणारे सामग्री आहे 2 वाट्या किसलेलं खोबरं आहे, बारीक रवा आहे अर्धी वाटी, 1 वाटी साखर आहे, वेलची, जायफळ, गव्हाचं पीठ। कढई गरमला ठेवले, खोबरं भाजून घेऊ। न तेल घालता आपण खोबरं भाजायचं। सिम गॅसवर खोबरं चांगलं भाजून घेऊ आपण। अशा प्रकारे सारण चांगलं लालसर भाजून घेतलेलं आहे, ते आपण आता काढून घेऊ। थोडंसं तूप घालून रवा आपण भाजून घेऊ। रवा भाजून झालेला आहे, तो काढून घेते। रवा भाजून झालेला आहे, आता थोडं तूप घालून गव्हाचं पीठ भाजून घेते। गव्हाचं पीठ पण थोडंसं लाल होईपर्यंत भाजून घेऊया। गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे, ते पण आपण आता काढून घेऊ। मिक्सर मध्ये साखर घालते, वेलची थोडीशी घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे। आता हे आपण बारीक करून घेऊ। बारीक झालेलं पिठी साखर झालेली आहे। आपण मगाशी जे सारण केलंय त्यामध्ये पिठी साखर मिक्स करूया। रवा गव्हाचं पीठ घातल्यामुळे टेस्ट चांगली येते। आता आपण हाताने थोडं कुस्करून घेऊ। खोबरं कुरकुरीत झालेलं होतं, हाताने कुस्करल्याने सारण खूप छान होतं। आता त्यात पिठी साखर घालते। पिठी साखर चांगली आपण मिसळून घेऊ। पिठी साखर थोडी जास्त केलेली आहे, सारणमध्ये आवडीनुसार घाला। मगाशीची पीठ भिजवून ठेवलं होतं, त्यात आपल्याला भिजलेलं आहे। आता थोडंसं मळते मी आणि त्याचे गोळे करते लातिंबे करण्यासाठी। पीठ खूप छान भिजलेलं आहे, आता छोटे छोटे गोळे करूया आपण। गोळे चांगले करून आपण लातिंबे लाटून घेऊ। गोळे तयार झालेले आहेत, लातिंबे लाटून करून घेते। 10 ते 12 लातिंबे करून घेऊ, मग सारण भरू। लातिंब्या जास्त पातळ करू नका, करंजी फुटते। लातिंब्या लाटून झालेल्या आहे, आता मी त्यामध्ये सारण भरून घेते। दूध घेतलेलं आहे 1 वाटी, दुधाचं बोट लावून मी चिकटून घेते करंजी। एका बाजूला असं लावून घ्या आणि करंजी चिकटून घ्या। चांगली चिकटून द्या, व्यवस्थित चिकटली हवी। सगळ्यांना दूध लावून चिकटून घेऊ थोडं थोडं। सारण तुम्हाला जास्त भरायचं असेल तर जास्तही भरू शकता।
करंजी करताना लहानपणीची आठवण आली. शेजारी पाजारी करंजी करायला न्यायचेत आम्हाला. चला करंजा करूया दिवाळी आली. सर्व मैत्रिणी एकत्र होऊन करंजा करायला लाटायला लातिंब्या जात होतो. आज करंजा करताना खूप आठवण झाली लहानपणाची. करंजा आपल्याला तयार झालेल्या आहेत. चांगले चिकटून पण घेतल्यात. आता चिरण्याने कट करू. किनारी अशा बारीक कट करून घे. पहिले आम्ही करंजा पाटावर करायचो. 1-1, 2-2, 3-3 किलोच्या करंजा करायचो. आता माणसांचं गोड खाणं खूप कमी आलंय. तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये करंजी टाकतो. 2-2, 3-3 करंज्या टाकून सिम गॅसवर करंजी तळून घ्या. गॅस फुल करू नका. कुरपूस करंजी आपल्याला भाजून घ्यायची. करंज्या एकदम टुकटुमीत फुगलेल्या आहेत. छान पण झाले. करंजी तळताना एक किस्सा आठवला. शेजारी काकू करंजी तळायच्या. वास खूप छान यायचा. असं वाटायचं कधी काकू तळते आणि कधी आपल्याला देते करंजी खायला. अशा प्रकारे करंजी तयार झालेली आहे. अशा खरपूस भाजून घ्या. 2-2 काढून घेते. आता मी सिंपल सोप्या पद्धतीने करंजी केले. खूप खमंग आणि छान लागते. करून पहा तुम्ही. करंजी सोप्या साध्या पद्धतीची. ही करंजी खमंग आणि खुसखुशीत चांगली होते. सोप्या पद्धतीने करून पहा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.